वेटलँड हे एक असं क्षेत्र आहे जिथे पूर्णतः किंवा अंशतः स्वरूपात पाणी असतं. वेटलँड्सचे आपण मुख्य प्रकारांमध्ये वर्गीकरण करू शकतो, जसे अंतर्देशीय वेटलँड. यामध्ये टपकं, तलाव, दलदल, नदी, पूरभूमी आणि जलधर यांचा समावेश होतो. सागरी वेटलँड यामध्ये खाऱ्या पाण्याचा दलदल प्रदेश, एस्टोरीज, खाडी, खाऱ्या पाण्याचे सरोवर, समुद्री किनारा, समुद्रातील प्रवाळ आणि यासारखी अन्य समुद्री वेटलँड. वेटलँड या सृष्टीत खूप महत्त्वाचे आहेत, कारण सर्व जीवसृष्टीच त्यांच्यावर अवलंबून आहे. तसेच पाण्याच्या चक्राचे देखील ते एक महत्त्वाचे घटक आहेत. अंदाजे 660 अब्ज लोक मत्स्य व्यवसाय व जलीय कृषीसाठी वेटलँड्सवर अवलंबून आहेत. चारा व अन्य शेतीसाठी तर अजून कित्येक लाख. वेटलँड जलवायू परिवर्तन नियंत्रणात आणतात आणि त्याच्या होणाऱ्या प्रभावाशी अनुकूल होण्यास मदत करतात. वेटलँडचाच एक प्रकार म्हणजे पीटलँड. पृथ्वीचा केवळ 3% हिस्सा हा पीटलँड्स आहे. मात्र असं असूनही पीटलँड हे पृथ्वीवरील सर्व जंगलापेक्षा 2 पटीने अधिक कार्बन साठा करतात. वेटलँड्स हे पाण्यामधील हानिकारक आणि अनावश्यक कचऱ्याला गाळून आपल्याला ताजं आणि शुद्ध पाणी देतात. वेटलँड्स हे एका प्राकृतिक स्पंजप्रमाणे पाणी शोषण्याचं काम करतात आणि पूरनियंत्रक म्हणून महत्त्वाची भूमिका बजावतात. शुष्क वातावरणात वेटलँड्स शोषलेले पाणी पुन्हा सोडतात. गोड्या पाण्याचे वेटलँड्स 100 पेक्षा अधिक प्रजातींचे निवासस्थान आहेत आणि सागरी वेटलँड तर त्याहूनही जास्त. 2050 पर्यंत जागतिक स्तरावर पाण्याची गरज 55% वाढणार आहे आणि जागतिक लोकसंख्या देखील 9 बिलियन पर्यंत वाढेल असा अनुमान आहे. पण 1900 सालापासून जगातील 64% वेटलँड्स गायब झाले आहेत. चुकीची धारणा या नुकसानाचं मुख्य कारण आहे. अनेक जणांना वेटलँड एक अनावश्यक गोष्ट वाटते, जिला त्यांच्या मते कचरा साठवण्यासाठी किंवा अन्य उपयोगासाठी परावर्तित केले जाऊ शकते. काही संशोधनानुसार 1 एकरचा 1 फूट खोल वेटलँड साधारणतः 12,49,185 लिटर पाणी आपल्यात सामावून घेतो. जलद गतीने बुजणारे वेटलँड्स बघून भविष्यात येणारी आपत्ती दिसून येते. दरवर्षी मुंबईत येणारा पूर हे एक मोठं उदाहरण आहे. अशा परिस्थितीत वेटलँड संवर्धित करणं ही काळाची गरज आहे.